नमस्कार, मी अंजली आपल्या अंजली ब्युटी पार्लर क्लासमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत करते। मी तुम्हाला सांगितलेलं आहे मी आता बेसिक आणि पर्सनल ब्युटी पार्लर कोर्स चालू करणार आहे। तर सगळ्यांना आपल्या सर्व मैत्रिणींना समजलेला आहे, तर तो आता मी कधी चालू करणार। तर 20 मार्च पासून आपला क्लास चालू होणार आहे दुपारी 2 वाजता आणि आपल्याला आठवड्यातून 2 व्हिडिओ मी अपलोड करणार आहे। तर तुम्हाला पाहायला कधी मिळतील ते 2 दिवस, तर सोमवार आणि गुरुवारी दुपारी 2 वाजता तुम्हाला पाहायला भेटेल। तुम्हाला त्याच्यात अनुक्रमणिका हे सगळे सविस्तर पुढील व्हिडिओमध्ये माहिती भेटणार आहे। सगळी सविस्तर माहिती मी काय काय शिकवणार आहे हे सुद्धा तुम्हाला सांगितलं जाईल। किती दिवसाचा आहे आपल्या तो मी विभागणी केलेली आहे 6 भागांमध्ये। तर ती कशी विभागणी केलेली आहे, कशा पद्धतीने केलेली आहे आणि त्याच्यात काय काय मी तुम्हाला सांगणार आहे किंवा शिकवणार आहे, तर त्याच्या सविस्तर पुढील व्हिडिओमध्ये आहे। तर तुम्ही सर्व मैत्रिणींना हीच विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण बघत जा। छोटे छोटेच आहेत, प्रॅक्टिस भरपूर करा। तुम्हाला जास्त प्रॅक्टिस करावी लागणार आहे। तुम्हाला स्वतःला पण मी जे हे क्लास चालू करणार आहे तर ते 2 पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे। आयब्रो असतील, आयब्रो सुद्धा मी 2 पद्धतीने दाखवणार। एक स्वतःवरती कसे केले पाहिजे आणि दुसऱ्यांवरती कसे केले पाहिजे। वॅक्सिंग असेल, स्वतःवरती स्वतःचे वॅक्सिंग कसं केलं पाहिजे, दुसऱ्यांचं वॅक्सिंग कसं केलं पाहिजे ते दाखवणार आहे। त्याचबरोबर फेशियल असेल तर फेशियलचा मसाज स्वतःचा कसा केला पाहिजे, दुसऱ्यांचा कसा केला पाहिजे हे पण तुम्हाला दाखवलं जाणार आहे। आगळा वेगळा हा पद्धतीने मी हा कोर्स तुम्हाला दाखवणार आहे की म्हणजे स्वतःचं पण करता आलं पाहिजे आणि तुम्हाला दुसऱ्यांचं पण करता आलं पाहिजे। तर ह्या 2 पद्धतीने मी तुम्हाला शिकवणार आहे, खूप सोप्या पद्धतीने कसा वापर केला पाहिजे। त्याचबरोबर मध्ये मध्ये टिप्स पण असतील की बाबा घरातल्याच वस्तू घेऊन तुम्ही फेशियल असेल तर घरच्या घरी आपण कसं केलं पाहिजे। तुमचे स्किन हात तुमचे काळवंडलेले असतील, पाय काळवंडलेले असतील, तर अशा वेळेस घरच्या घरी आपण काय केलं पाहिजे, तर ते सगळी सविस्तर माहिती आपल्या क्लासमध्ये मी तुम्हाला देणार आहे। तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत जावा। जे कोणी नवीन असतील तर ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही तर त्यांनी सबस्क्राईब करा। व्हिडिओला लाईक करत नसाल तर लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींना पण शेअर करा की जेणेकरून प्रत्येकाला पार्लर क्लास घरच्या घरी बसून तुम्हाला शिकता येईल। आपल्या या क्लासमध्ये मी तुम्हाला जे पार्लरमध्ये शिकवलं जातं, जे पार्लरमध्ये ट्रीटमेंट दिली जाते तीच तुम्हाला प्रत्येक बारकाईने मी शिकवणार आहे आणि तुम्हाला सांगणार आहे। तर तुम्ही मी सांगायचं काम करणार, तुम्ही घ्यायचं काम करायचं आणि प्रॅक्टिस करायची। ज्याने कोणी माझे अंजली स्पेशल आणि अंजली शिलाई क्लासवरचे जर क्लासेस केले असतील किंवा तुम्ही त्याच्यावरचे ब्लाऊज पाहिले असतील तर मी कशा पद्धतीने शिकवते स्टेप बाय स्टेप, मग या ठिकाणी सुद्धा मी पार्लर कोर्स सुद्धा स्टेप बाय स्टेप तुम्हाला एकदम व्यवस्थित शिकवणार आहे। तर तुम्ही पुढील व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघत जावा। कुठली अडचण आली तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकतात। बरंच तुम्हाला आणखीन मी जे शिकवत असते तर त्याच्यात काही अडचणी असतील तर त्या पण तुम्ही मला विचारू शकतात की तुम्हाला काय वाटलं, कसं वाटलं, कुठे तुम्हाला काही वेगळं वाटले तर तुम्ही मला नक्की कमेंट करून विचारू शकतात। तर चला तर मग आता आपल्या पार्लर क्लास सुरू करतोय 20 मार्च पासून।